का माती का पण लावतोस? माती का लावतोस? कारण की तो चालला नको पडायला. होय काय? माती लावायला लागते. होय काय? माती लावायला लागतं काय? आम्हाला माहित नव्हतं ना. तुम्ही मुंबईकर या. होय काय? आम्ही मुंबईकर या. आम्ही बोलवलेले तुम्हाला युट्यूब करायला, युट्यूबच्या लाईव्ह व्हिडिओ बनायला. ए थांब जरा थांब, सगळं नको टाकू, सर्व धुवायचं नाही आज. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आमचा प्रत्येकाचा टोपाला माती फसत आहे. टोप काला पडायला नको म्हणून, धुवायला नंतर लय प्रॉब्लेम होईल म्हणून. माती होय काय? आम्ही माती लावता. हो आलो.